ऋतूत होणारे बदल, पचनामधल्या अवस्था किंवा आजाराच्या कुठल्या तरी संकेतामध्ये सुद्धा अतिसामान्यपणे वाटणारा हा खोकला आता मात्र कोरोनानंतर झालेल्या परिस्थितीतल्या बदलामुळे अति विशेष आजाराच्या पंक्तीमध्ये जाऊन बसला आहे. खोकल्याला प्रत्येकजण आता गंभीरतेने घेत आहे. श्वसन नलिकेत शरीरात तयार होणारा कफाचा येणारा अवरोध दूर करण्यासाठी म्हणून शरीरात स्वरयंत्रावर पडलेल्या वायूच्या दाबातून तयार होणारी प्रतिक्रिया म्हणजे खोकला. हा खोकला शरीरामध्ये धातू झिजण्याच्या अवस्थेमध्ये, शरीरामध्ये कुठल्या तरी आजारामधून तयार होणाऱ्या त्याच्या प्रतिक्रियेमध्ये, वात प्रकोपाने किंवा कफ प्रकोपाने अशा वेगवेगळ्या कारणांनी खोकला हा प्रकार आपल्या शरीरात जाणवतो. हा खोकल्याचे किती आहेत प्रकार, याला आयुर्वेदाच्या दृष्टीने कशा पद्धतीने विचार केला पाहिजे, कुठल्या पद्धती वापरल्या तर सामान्य असणारा हा खोकला कुठल्याही प्रकारे सामान्य औषधीने किंवा कुठल्या काही प्रकारच्या पथ्याने सुद्धा नियंत्रणात येऊ शकतो. कसा करायचा खोकल्याबाबतीचा विचार हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 15 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. शरीरामध्ये असलेल्या प्रमुख 3 दोषापैकी वात, पित्त आणि कफ हे शरीराच्या साम्य अवस्थेमध्ये शरीराच्या सर्व क्रिया नियंत्रित करत असतात. यातील कफ हा आपल्या शरीरामध्ये एक प्रकारे स्थैर्य किंवा बल किंवा आपल्या शरीराचा आयुर्मान निश्चित करत असतो. कफाच्या शरीरामध्ये होणारी झीज ही बऱ्याच वेळा शरीरामधल्या धातूंना सुद्धा झिजवत असते. अशा वेळेस शरीरामधल्या वात प्रकोप वाढणं किंवा शरीरामधला कफ पातळ होऊन बाहेर पडणं हे सुद्धा कुठल्याही आजाराचं कारण असू शकतं किंवा शरीरातल्या वाढणाऱ्या दोषाचं सुद्धा. म्हणून खोकल्याचा प्रकार जर म्हणायचा झाला तर शरीरामध्ये कुठल्याही आगंतुक किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनचा परिणाम म्हणून शरीराला देहोष्मा वाढून त्या कफामध्ये झालेलं इन्फेक्शन दूर करण्यासाठी येणारा आवाज म्हणजे खोकला. हा खोकला बऱ्याच वेळा ओला किंवा कोरडा खोकला सुद्धा मानला जातो. कोरडा खोकला हा वात प्रकोपाने जास्त प्रभावित असतो, तर ओला खोकला हा शरीरामधल्या कफ विलीन अवस्थेमध्ये असतो. दुसरा महत्त्वपूर्ण खोकल्याचा प्रकार तो म्हणजे शरीरात असणाऱ्या नीच कारणामुळे, म्हणजे शरीरात असणारे वात, पित्त, कफातील प्रोडक्टिव्ह कफ बऱ्याच लोकांमध्ये हा सतत असतो. ज्यांचा अग्निमंद असतो किंवा शरीरामध्ये पाचन मंद असते, अशा वेळेस शरीरामध्ये प्रोडक्टिव्ह कफ तयार केला जातो. म्हणजे शरीरामधला दोष अपक्व राहतात आणि त्याचा परिणाम म्हणून शरीरात राहणारा हा प्रोडक्टिव्ह कफ शरीर बाहेर फेकण्याच्या प्रतिक्रिया म्हणून सर्दी किंवा खोकला या माध्यमातून हा अपक्व कफ बाहेर फेकला जातो. खोकल्याच्या या दोन्ही प्रकारामध्ये, मग तो ओला खोकला असो किंवा कोरडा खोकला असो, या दोन्ही प्रकारामध्ये शरीरातला कफ हा धातुक्षयाने किंवा धातूच्या अवरोधामध्ये कफाचा आलेला अवरोधाने यामध्ये दोन्हीमध्ये विकृती होत असते. अशा वेळेस खोकल्याचा विचार आयुर्वेदामध्ये जो सांगितला आहे त्यात सगळ्यात महत्त्वाची दृष्टी ही धातुक्षय अवस्थेमध्ये करायची ट्रीटमेंट आणि शरीरामध्ये कफाच्या विकृतीमुळे येणाऱ्या खोकल्याची ट्रीटमेंट ही मात्र अतिशय वेगवेगळी ठरते. अशा वेळेस खोकल्याचा विचार करताना या दोन्हीची ट्रीटमेंट हा भाग वेगवेगळा असतो. ज्यावेळेस हा खोकला शरीरामध्ये अग्निमांद्यामुळे असेल तर शरीराचा अग्नी सुधारणं किंवा शरीरात असणारा रसधातू याला प्राकृत करणं ही याची ट्रीटमेंट ही लॉंग टर्मसाठी किंवा कायमस्वरूपी चिकित्सा म्हणून उपयोगी ठरत असते. शरीरामध्ये वात प्रकोप वाढल्याने किंवा कफ विलयन शरीरात वाढल्याने शरीराला बाहेर पडणारा हा खोकला किंवा कफ याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालं तर मात्र आगंतुक कारणामुळे शरीरात कफाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन हे फार लवकर वाढत असतं. कारण पित्त हे उष्ण स्वरूपाचं असतं, वात हा चलायमान असतो, कफ हा स्थिर आणि थंड प्रवृत्तीचा असतो. याच्यामध्ये वाढणारं इन्फेक्शन हे म्हणूनच बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शनला कारणीभूत ठरत असतं. अशा वेळेस शरीरात अतिरिक्त कफ साचू नये किंवा तो साचला तर स्वच्छ व्हावा म्हणून सतत शरीरातली इम्युनिटी तिथे देहोष्मा वाढवते आणि म्हणूनच तापेसोबत खोकला असेल तर मात्र तिथे गांभीर्याने घेऊन त्याची ट्रीटमेंट करणं आवश्यक असते. परंतु नीच कारणाने वाढणारा खोकला असेल किंवा सतत राहणारा खोकला असेल तर तो बऱ्याच वेळा प्रोडक्टिव्ह कफ म्हणजे शरीरामध्ये अतिरिक्त तयार होणाऱ्या कफाचा परिणाम असतो. अशा वेळेस शरीरात कफ अतिरिक्त तयार होत असेल तर कुठेतरी अग्निमांद्य असण्याचं कारणसुद्धा ठरतं किंवा दिनचर्येत असणारे कारणंसुद्धा ठरत असतात. काय केले पाहिजे उपाय? उपायामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण उपाय म्हणजे शरीरामध्ये कोरडा असणारा खोकला किंवा कुठल्याही आजारपणानंतर येणारा खोकला हा दौर्बल्याने किंवा शरीरातल्या वात प्रकोपाने असतो. अशा वेळेस मनुका सिद्ध जल याचा वापर अतिशय चांगला होतो.
धातूमध्ये असणारी उष्णता ही नष्ट करून धातूंना बळकटी देण्याचं काम मनुका करतो. मनुका ही किंचित मधुर आणि आम्लरसाची असते, त्यामुळे शरीरातला कफाचा ठिकाणी येणारा वाताचा अवरोध दूर करायला उपयोगी ठरते. धातूंचं गृहण होतं. म्हणून सकाळी मनुका 10 ते 12 मनुका भिजवावी आणि त्यातलं पाणी 1-1 वाटी पाणी सकाळ संध्याकाळ जेवणाआधी घ्यावं आणि उरलेली मनुके रात्री झोपताना चावून खावी. ही सुद्धा शरीरामध्ये वातज कास म्हणजे कोरडा असणारा खोकला नष्ट करायला किंवा त्याला नियंत्रणात आणायला उपयोगी ठरते. दुसरा उपाय जो करायचा असतो तो म्हणजे सुंठ मिरे पिंपळी किंवा त्रिकटू चूर्ण याच्या स्वरूपात. सहज उपलब्ध होणारा सुंठ मिरे पिंपळीचा समप्रमाणात असणारे हे तिन्ही चूर्ण एकत्रित करून मिळणारं त्रिकटू नावाचं चूर्ण सकाळ संध्याकाळ जेवणानंतर तुपामध्ये मिक्स करून जेवणानंतर घेणं हे शरीरात असणाऱ्या वात प्रकोपजन्य कफाला नष्ट करायला किंवा अतिशय उपयुक्त ठरतं. त्याच त्रिकटूला मात्र मधासोबतच्या अनुपात घेतला असता तर कफाच्या होणाऱ्या अवरोधात किंवा ओला खोकला ज्याला म्हणतो की जिथे कफ मोकळा पडत नाही अशा वेळेस याचा सुद्धा अतिशय चांगला उपयोग होतो. सीतोफलादी चूर्णाचा उपयोग हा सुद्धा याच्यामध्ये अतिशय चांगला होत असतो. त्या व्यतिरिक्त अजून काही उपाय जे करायचे असतात ते म्हणजे सुंठी सिद्ध जल. सुंठी म्हणजे सुकवलेल्या अद्रकीपासून बनणारी ही सुंठी जी असते ती उष्ण आणि कफ विलयक, कफग्नय आणि वातसुद्धा नष्ट करणारी आहे. त्यामुळे शरीरामध्ये असणारा कुठल्याही प्रकारचा वातज कास असेल किंवा कफज कास असेल, सुरुवातीच्या अवस्थेत असेल तर मात्र सुंठी सिद्ध जलाच्या उपयोगाने शरीरातला देवउष्मा वाढून कफ विलयन होऊन शरीराला बळकटी मिळते आणि कफ विलयन झाल्यामुळे कास किंवा शरीरात असणारा खोकला हा सुद्धा कमी होतो. याच व्यतिरिक्त घरी केल्या जाणाऱ्या उपायामध्ये अजून एक चांगला उपाय आहे तो म्हणजे तुळशीपत्र सोरसाचा. तुळशीची पानं हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने शरीरातल्या इम्युन सिस्टीमला किंवा तिक्तरसामुळे शरीरातल्या कफाला विलयन करायला उपयोगी ठरत असतात. अशा वेळेस 10 ते 12 तुळशीची पानं ही साधारणतः 2 कप पाण्यामध्ये उकळावी आणि उकळून त्यातला तो सोरस किंवा तो रस गाळून घ्यावा आणि तो सकाळी उपाशीपोटी घेणं हे सुद्धा शरीरात असणाऱ्या तिक्तरसामुळे कफाचं विलयन करायला, कफामध्ये असणाऱ्या आगंतुक कृमीजंतूंना नष्ट करायला सुद्धा उपयोगी ठरतं आणि शरीरामध्ये असणारा कुठल्याही प्रकारचा वातज कास मात्र नियंत्रणात येतो. या सर्व गोष्टीसोबत घरगुती काही उपाय करायचे असतात त्यांनी सुद्धा याला आराम पडतो. तो मध्ये मुलांमध्ये बऱ्याच वेळा शरीरामध्ये वाढलेला हा क्लेद किंवा शरीरामध्ये आहाराच्या पाचनामुळे, अग्निमांद्यामुळे, सतत ओले झाल्यामुळे, भिजल्यामुळे अशा प्रकारामध्ये सतत होणारा खोकला जर असेल तर अशा मुलांमध्ये छातीच्या भागाला साध्या शेंगदाणा तेल किंवा तीळ तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून, सेंदे मीठ टाकून त्याला एकत्रित करून गरम करावं आणि त्यांनी पाठीचा भाग आणि समोरच्या छातीचा भाग त्याला चांगल्या पद्धतीने लेपन करून कोरड्या कपड्यांनी शेकल्याने सुद्धा भिंतीच्या भागाला लागलेला हा कफ मोकळा व्हायला मोकळा पडायला लागतो आणि त्यामुळे शरीरात सततची येणारी ही ठास कमी होते आणि त्यामुळे सुद्धा कफ विलयन व्हायला मदत होते. हे प्राकृतिक उपाय तुम्हाला कुठल्याही आजाराच्या सुरुवातीच्या अवस्थेत उपयोगी ठरत असले तरी मात्र आजार ज्यावेळेस धातुगत होतात तर तिथे कुठल्या तरी ट्रीटमेंटची आवश्यकता ठरते. अशा वेळेस तुम्ही योग्य जवळच्या वैद्य किंवा डॉक्टरांकडे जाऊन त्याचं योग्य निदान करून मग मात्र उपचाराकडे वळलं पाहिजे. उपचारामध्ये आयुर्वेदात बरेचसे उपचार पद्धतीमध्ये औषधी उपचार सुद्धा सांगितले आहेत आणि त्या व्यतिरिक्त पंचकर्माचे सुद्धा उपचार आहेत. ज्यावेळेस खोकला हा सततचा राहत असेल किंवा ॲलर्जिक खोकल्यासारखा प्रकार असेल तर इथे वमन चिकित्सा अतिशय उपयुक्त ठरत असते. शरीरात वाढलेला हा कफाचा अवरोध दूर करण्यासाठी नैसर्गिक स्वरूपात काही औषधी काड्यांचा बनवलेलं तूप हे औषधी अभ्यंतर पान करायचं असतं आणि त्याच्यासोबत काही स्नेहनस्वेदनसारखे प्रकार जे पूर्वकर्म ज्याला म्हणतात ते करून शरीरात पातळ कफाला, शरीरामध्ये अतिरिक्त झालेल्या कफाला ज्याच्यामध्ये सतत इन्फेक्शनचे चान्सेस असतात किंवा सतत कुठल्याही इंटरनल इन्फेक्टियस फोकस तिथे येत असतो तो शरीरातून बाहेर काढणं जेणेकरून शरीरातले स्त्रोतस विवृत्त होतील आणि शरीरातला अग्नीसुद्धा सुधारायला मदत होते. म्हणून वमन चिकित्सा ही तिथे अतिशय उपयुक्त ठरते. त्याही व्यतिरिक्त कुठल्याही कारणाने जीर्ण प्रतिशय असेल किंवा मग सतत प्रोडक्टिव्ह कफामुळे होणारा त्रास असेल तर अशा वेळेस नस्य चिकित्सा ज्यामध्ये नाकाद्वारातून औषधी तेल सोडणे म्हणजे जेणेकरून ते श्वसन नलिकेच्या माध्यमातून तयार होणारे कुठलेही अवरोध किंवा क्लेद नष्ट करायला उपयोगी ठरतात.
इंटरनल औषधी ह्या सुद्धा याच्यात उपयोगी ठरत असतात. यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरतो तो म्हणजे सीतोफलादी चूर्ण, महासुदर्शन काढे, त्या व्यतिरिक्त बरेचसे वासावल्य ह्यासुद्धा औषधी अतिशय उपयुक्त ठरत असतात. परंतु त्या योग्य वैद्याच्या सल्ल्याने आणि आजाराच्या अवस्थेनुसार घ्यायचे असतात. त्यामुळे वमनसारखे पंचकर्मातले उपचार याच्यात अतिशय उपयुक्त ठरत असले तरी तुम्ही कुठल्या आजाराचा किंवा खोकल्याची कुठली अवस्था आहे यानुसार ते ठरवायचं असतं. हे सारे उपाय बघितल्यानंतर खोकल्याला फार गंभीरतेने घेण्यापेक्षा त्याला सुरुवातीच्याच अवस्थेत निदान करून त्याला योग्य चिकित्सा घेणं अतिशय उपयुक्त ठरतं, जेणेकरून खोकल्यापासून होणारे पुढचे आजार किंवा खोकल्याचा इतर आजारांसोबत असणारा ऋणानुबंध तुटतो आणि बऱ्यापैकी अनुबंध तुटल्याने आजारसुद्धा तिथे संपुष्टात यायला मदत होते.